Is God dependable? परमेश्वरावरती आपण भरोसा ठेवू शकतो का? Is Jesus trustworthy? प्रभू येशू ख्रिस्त विश्वासार्ह आहे का? Perhaps some of you feel offended if someone asks you such a question. कदाचित तुम्हाला खंत वाटेल जर कोणी तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर. Or you may feel guilty if such questions arise in your own heart. किंवा तुम्हाला दोषीपणा अनुभवायला वाटेल जर अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या मनात आले तर. How do you know that God is dependable and trustworthy? आम्हाला कसं समजतं की देवावर आपण अवलंबून राहू शकतो किंवा त्याच्यावरती आपण भरोसा ठेवू शकतो? If he is dependable, जर त्याच्यावरती आपण भरोसा ठेवू शकतो, if he is trustworthy, जर तो विश्वासार्ह आहे, is our conviction based on the testimony of others, or do we have a story based on which we can tell it? ही जी खात्री आहे ती इतरांच्या अनुभवांवरतून किंवा इतरांच्या गोष्टींवरतून अवलंबून आहे का आमच्याजवळ कोणती कथा आहे वैयक्तिक कथा सांगण्यासाठी? In trials and sufferings, परीक्षा आणि दुःखांमध्ये we discover personally something very important about God. आम्ही वैयक्तिकरित्या पाहतो काहीतरी एक नवीन देवाबद्दलचा शोध आम्ही घेत असतो. We discover whether God is really dependable or not. आम्ही ह्या गोष्टीचा शोध घेतो परीक्षा आणि दुःखांमध्ये की परमेश्वर त्याच्यावरती खऱ्या अर्थाने आम्ही भरोसा ठेवू शकतो का किंवा अवलंबून राहू शकतो का? Let us turn to Matthew chapter 4. आपण मत्तय याच्या 4थ्या अध्यायाकडे वळूया. Now, this is the time when the disciples are beginning to understand who Jesus is. मत्तय 14 ही वेळ आहे ज्या वेळेस जे शिष्य आहे ते खऱ्या अर्थाने शोध करू लागले आहेत की ते कशा प्रकारच्या कोणत्या गोष्टींवरती विश्वास ठेवत आहेत. They are seeing many things. त्यांनी खूप गोष्टी पाहिल्या आहेत. They are hearing many things. त्यांनी बऱ्याच गोष्टी ऐकल्या आहेत. And they are beginning to trust Jesus. आणि आता ते प्रभू येशू ख्रिस्तावरती भरोसा ठेवू लागले आहेत. But in Matthew chapter 14, मत्तय याच्या 14व्या अध्यायामध्ये there is a transition from belief to worship. त्या ठिकाणी एक बदल आपल्याला दिसून येतो की भरोस्यापासून तर उपासनेकडे. How did this happen? हा बदल कसा घडला? I think the incident mentioned there we can place our journey of faith into that. आणि मला असं वाटतं की जी घटना त्या ठिकाणी नमूद केली आहे की आपला जो विश्वासामधला प्रवास आहे आपण त्यामध्ये पाहू शकतो त्या घटनेमध्ये. It opens for us how we discover and keep on discovering the faithfulness of God. आणि हे आम्हासाठी उलगड करतं किंवा खुलं करतं की परमेश्वराचा विश्वासूपणा. Let me sum up the incident that we see in Matthew 14 verses 22 to 33. मत्तय 14:22 ते 33 मध्ये जे घटनाक्रम आहे तो मला तुम्हाला सारांशामध्ये सांगू दे. Now the disciples are in the Sea of Galilee. जे शिष्य आहेत ते गालिलच्या समुद्रामध्ये आहेत नावेमध्ये. It is midnight. आणि रात्रीचा प्रहर आहे. The sea has become volatile. त्या ठिकाणी तो समुद्र खवळलेला आहे. They are in the midst of a fierce storm. आणि एक भयानक अशा वादळामध्ये ते स्वतःला पाहत आहेत. The waves are throwing the boat. जे लाटा आहेत ते जहाजाला उलथपालत करत आहेत. Jesus is not in the boat, he is on the shore. प्रभू येशू ख्रिस्त नावेमध्ये नाही आहे पण तो त्या ठिकाणी किनाऱ्यावरती आहे. He sees the disciples from far and how they are struggling and they are scared. आणि तो पाहत आहे की ह्या शिष्यांना हे झगडा करत आहे कारण नाव जी आहे ती हेलकांडे खात आहे त्या वाऱ्यामध्ये. He is concerned and he comes to them walking on the water. त्याला काळजी वाटते आणि तो त्यांच्या जवळ येतो पाण्यावरती चालत. When the disciples saw, they thought at first it was a ghost. ज्यावेळेस शिष्यांनी पाहिलं आधी त्यांना वाटलं की हा कोणीतरी दुष्टात्मा आहे. But when they hear the voice of Jesus, पण ज्यावेळेस त्यांनी प्रभूचा आवाज ऐकला they realize it's their master. त्यांना जाणीव झाली
की हा तर प्रभू आहे. Then Peter shares his request, his desire to Jesus. आणि मग पेत्र जो आहे तो त्याची इच्छा व्यक्त करतो प्रभू येशू ख्रिस्ताला. Let us look at that. Matthew chapter 14 verses 28 and 29. मत्ते 14:28 आणि 29 वचन पाहूया. Verses 28 and 29. मत्ते 14:28-29. Lord, if it's you, Peter replied. तेव्हा पेत्राने उत्तर दिले, प्रभूजी आपण असाल तर Tell me to come to you on the water. पाण्यावरून आपणाकडे येण्यास मला सांगा. Come, Jesus said. त्याने म्हटले ये. Then Peter got down out of the boat and walked on the water and came toward Jesus. तेव्हा पेत्र येशूकडे जाण्यासाठी तारवातून उतरून पाण्यावरून चालू लागला. When Christ calls us to follow him, ज्यावेळेस ख्रिस्त आम्हाला पाचारण करतो त्याच्या मागे येण्यासाठी, we know it's not going to be easy. आणि आम्हाला माहिती असतं की ते सोपं नाही आहे. Because Jesus calls those who follow him to carry their cross and follow him. कारण प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस आम्हाला बोलावतो त्यावेळेस तो म्हणतो की तुमचा वधस्तंभ घेऊन त्याच्या मागे आम्हाला जायचं आहे. Why then do people commit their allegiance to Christ? मग का लोक त्यांचं समर्पण ख्रिस्ताला करतात? Everyone who commits their life to Christ, प्रत्येक जो व्यक्ती आपलं जीवन ख्रिस्ताला समर्पित करतो, surrenders their life only when they realize that the one who calls them is the King of Kings and the Lord of Lords himself. तो प्रत्येक व्यक्ती आपलं जीवन ख्रिस्ताला समर्पित करतो हे जाणून की प्रभू येशू ख्रिस्त राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे. It is then we step out. आणि त्यानंतरच आपण पाऊल उचलतो. Then we say like Peter, आणि मग पेत्राप्रमाणे आपण असं म्हणतो, Lord, if it is you, प्रभू जर तू आहेस then I will come. तर मी येईल. Jesus, if you are God, प्रभू जर तू परमेश्वर आहेस then I will follow you. तर मी तुझ्या मागे येईल. But if we are not convinced that Jesus is Lord, पण जर आपली खात्रीच पटली नाही की येशू हा प्रभू आहे, I don't think anyone would commit their life to Christ. तर मला असं वाटत नाही की कोणी ख्रिस्ताला आपलं जीवन समर्पित करेल. I want you to notice that Peter's response was not arrogant. मला हे जाणीव करून देऊ द्या की पेत्राचा जी प्रतिसाद होता तो अहंकारी नव्हता. Peter was not showing off. पेत्र जो आहे तो दिखावा करत नव्हता. Peter's response was an act of faith. पेत्राचा जो प्रतिसाद होता, जे प्रत्युत्तर होतं, ते एक विश्वासाचं दर्शक होतं. Think of it for a moment. आणि ह्यावरती विचार करूयात काही क्षणांसाठी. All the disciples, including the Peter, are in the boat and they are scared and they are struggling. पेत्र आणि बाकीचे जे सर्व शिष्य आहेत ते नावेमध्ये आहेत, ते झगडा करत आहेत आणि ते घाबरलेले आहेत. Peter knows that he cannot walk on the water. पेत्राला हे ठाऊक आहे की तो पाण्यावरती चालू शकत नाही. It is impossible. हे अशक्य आहे. But when Peter recognized it was Jesus, पण ज्यावेळेस पेत्राला ही जाणीव झाली की तो चालून येणारा येशू ख्रिस्त आहे, he said, तो असं म्हणाला, since it is you, Lord, कारण प्रभू तू आहेस, because it is you, Lord, कारण तू आहेस प्रभू, let me come to you. मला तुझ्या जवळ येऊ दे. He knew Christ could enable him to come to him. आणि त्याला ठाऊक होतं की प्रभू येशू ख्रिस्त त्याला मदत करेल त्याच्या जवळ येण्यासाठी. I wonder if Peter was telling, आणि मला असं वाटतं की जर पेत्र असा विचार करत असेल, I would rather be in the midst of a stormy sea walking with the Lord than in the boat without him. की मी त्या वादळमय समुद्रामध्ये ख्रिस्ता समवेत असणं पसंत करेल, ना की त्या नावेमध्ये ज्या ठिकाणी ख्रिस्त नाही आहे. Now let us look at verse 30. आणि आता आपण 30वे वचन पाहूया.
But when he, that is Peter, saw the wind, he was afraid and beginning to sink. परंतु वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला. Cried out, Lord, save me. आणि म्हणाला, प्रभूजी मला वाचवा. What a lively picture we have here of the experience of many of us. आणि कशा प्रकारचं अर्थपूर्ण चित्र आम्हापैकी कित्येकांच्या जीवनातलं असं कदाचित असेल. There is a point in all of our life we recognize Jesus is Lord. आमच्या जीवनातील अशी वेळ असते ज्यावेळेस आम्ही कबुली करतो की प्रभू येशू ख्रिस्त आमच्या जीवनाचा प्रभू आहे. So we surrender our life to him, so we step out in faith. त्यामुळे आम्ही आपलं जीवन ख्रिस्ताला समर्पित करतो आणि आम्ही विश्वासाचं पाऊल उचलतो. And we walk looking to our Savior Jesus Christ. आणि आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताकडे नेत्र लावून चालू लागतो. But then Peter began to sink. पण पेत्र त्या ठिकाणी बुडू लागला. What changed suddenly? कोणती गोष्ट बदलली अचानक? The speed of the storm has not changed. तो जो वारा आहे त्याचा जो गती आहे ती बदललेली नाही. The velocity of the water has not changed. त्या समुद्राच्या लाटांचा प्रवाह बदललेला नाहीये. The strength of the waves have not changed. त्या लाटांचा जो जोर आहे तो बदललेला नाहीये. What changed then? मग कोणती गोष्ट आहे ती बदलली? Did Christ change? ख्रिस्त बदलला का? No. नाही. The one who called Peter is still standing there. ज्याने पेत्राला बोलावलं तो अजूनही तिथेच उभा आहे. He did not become invisible. तो त्या ठिकाणी अदृश्य झाला नाही. Jesus is standing there. येशू ख्रिस्त त्या ठिकाणी उभा आहे. The one thing that changed was Peter's focus. एक जी गोष्ट बदलली ती म्हणजे पेत्राचं चित्त बदललं. Once he removed his eyes from Christ, ज्यावेळेस त्याने आपले नेत्र ख्रिस्तापासून दूर केले, he saw the wind and began to sink. त्याने तो वारा पाहिला आणि बुडू लागला. Is this not true of us? आणि हे खरं नाही का आम्हा बरोबर देखील? When we begin our journey with Christ, ज्यावेळेस आम्ही आमचा प्रवास ख्रिस्ता समवेत करतो, he guides us and he blesses us. तो आम्हाला चालवतो, तो आम्हाला आशीर्वादित करतो. In our family, in our studies or work, आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या अभ्यासांमध्ये, in our decisions, in our relationships, आमच्या निर्णयांमध्ये, आमच्या संबंधांमध्ये God blesses us and he guides us. परमेश्वर आम्हाला आशीर्वादित करतो आणि तो आम्हाला मार्गदर्शन करतो. But somewhere soon we begin to start to think about it. पण मग आपण असा विचार करू लागतो, We begin to analyze आम्ही आकलन करू लागतो and often end up thinking we are doing it on our own. आणि असा विचार करू लागतो की आम्ही हे स्वतःच्या हिमतीवरती करू लागलो. We become busy. आम्ही व्यस्त होऊन जातो. Our eyes drift from Christ. आमचे जे नेत्र आहेत ते ख्रिस्तापासून दूर होतात. We soon forget where the success came from. आम्ही विसरून जातो की हे जे सर्व यश आहे ते कोठून आलेलं आहे. We begin to depend on our capabilities and on others. आम्ही आमच्या क्षमतेवरती अवलंबून राहू लागलेलो आहोत. Our circumstances are not greater than they were before. आमच्या ज्या परिस्थिती आहेत त्या काय मोठ्या नाही आहेत जशा आधी होत्या त्या. But once our eyes are off Christ, पण ज्यावेळेस ख्रिस्तापासून आमचे नेत्र दूर होतात, we begin to fear the trials and dangers which seem in our way. त्यावेळेस आम्हाला भीती वाटू लागते जे संकट आणि जे अडथळे आमच्या पुढे असतात त्यापासून. We see only obstacles and enemies. त्या ठिकाणी आम्ही फक्त अडथळे पाहतो आणि शत्रूच पाहत असतो. We see only difficulties that are in our path. आम्ही फक्त त्या ठिकाणी जे संकट आहेत त्याच पाहत असतो आमच्या मार्गाने. We begin to dwell on them more than on Jesus. आम्ही ह्या नावेमध्ये राहू लागतो ना की येशू ख्रिस्तावरती. And at once our feet begin to sink. आणि त्या ठिकाणी ते आम्हाला अशा प्रकारची परिस्थिती उद्भवते. Our heart faints within us. आमचं हृदय खिन्न होतं आम्हामध्ये. Our comfort disappears. आमचा जो आराम आहे तो निघून जातो. Our hope vanishes. आमची आशा नाहीशी होते.
My friends, listen to me. माझ्या मित्रांनो, माझं ऐका. We need our families to support us. आम्हाला आमच्या कुटुंबाची गरज आहे, त्यांनी आम्हाला आधार द्यावा. We need the prayers of the church that we are part of. आपल्या ज्या मंडळीचा आपण ज्या भाग आहोत त्यांच्या प्रार्थनेची आपल्याला गरज आहे. We need the encouragement of the friends. आम्हाला आमच्या मित्रांचं उत्तेजन हवं आहे. But everyone will come to a point पण प्रत्येक जण अशा एका वेळेला येईल where you are left with no option but Christ. त्यावेळेस आपल्याजवळ दुसरा कोणताच विकल्प नसणार आहे, पण फक्त ख्रिस्तच असणार आहे. You know, one of my friends said some time back, माझा एक मित्र काही दिवसांपूर्वी असं म्हणाला, before the pandemic, हे संपूर्ण पॅन्डेमिकच्या आधी I used to so much depend on the television speaker for growth in my faith. जे टीव्हीवरचे जे वक्ते आहेत त्यांच्यावरती मी अवलंबून राहायचो माझ्या विश्वासामध्ये वाढ होण्यासाठी. But now, पण आता I am just on my knees with my Bible. मी फक्त आता गुडघ्यांवरती आहे माझ्या शास्त्र घेऊन. Let us look at verse 31. 31वं वचन पाहूयात आपण. Immediately Jesus reached out his hand and caught him. You of little faith, he said, why did you doubt? येशूने तत्क्षणी हात पुढे करून त्याला धरिले व म्हटले, अरे अल्पविश्वासी, तू संशय का धरिलास? The cry of Peter, Lord, save me. पेत्राचा जो आवाज आहे, आरोळी आहे की प्रभू माझा बचाव कर. It's a cry of faith and fear blended together. आणि तो त्या ठिकाणी भीती आणि विश्वास ह्या दोघांचं मिश्रण आहे. If Peter did not have faith, he would not have appealed to Christ to save him. जर पेत्राकडे विश्वास नसता तर त्याने ख्रिस्ताकडे आरोळी मारली नसती वाचविण्यासाठी. But there is also fear there. पण त्या ठिकाणी भीती देखील आहे. Otherwise, he would not have cried in the first place. नाहीतर तो ओरडलाच नसता पहिल्या ठिकाणी. I think our response to the situation of the coronavirus around us fits into the reaction of Peter. आणि आपला जो प्रतिसाद आहे ह्या करोना व्हायरसच्या परिस्थितीमध्ये पेत्राच्या जो प्रतिक्रिया आहे त्याच्या प्रमाणेच असं वाटतो. I think it was in the month of April. एप्रिलच्या महिन्यामध्ये A young guy in Delhi who could not visit his parents because he thought he was COVID positive. एक तरुण व्यक्ती तो त्याच्या आई वडिलांपर्यंत पोहोचू शकला नाही कारण तो दिल्लीमध्ये होता. त्याला असं वाटलं की त्याला कोविड पॉझिटिव्ह आहे. So he shot himself dead. त्यामुळे त्याने आत्महत्या केली. But later it was found that he was negative. There was no infection. पण नंतर असं समजण्यात आलं की हा व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह नव्हता. The situation around us is like a fear storm. आणि ही जी परिस्थिती आहे ते अशा प्रकारच्या वादळाप्रमाणे आहे त्या समुद्रातल्या. There seems to be no solution. It is dark. त्या ठिकाणी आपल्याला उपाय काहीच दिसत नाही. सर्व अंधकारमय वाटत आहे. The economic waves are unpredictable. जे आर्थिक जे लाटा आहेत त्या न समजणाऱ्या आहेत. There are people in our society, in our lane, in our building, even in the next neighborhood, people who are quarantined or taken to the hospital. आमच्या एरियामध्ये, आमच्या सोसायटीजमध्ये, आमच्या बिल्डिंगमध्ये, काहींच्या शेजारच्या घरांमध्ये असे काही व्यक्ती आहेत ज्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेला आहे किंवा क्वारंटाईन केलेला आहे. Like the disciples in this incident, we are trying to be brave. हे जे शिष्य आहेत त्यांच्याप्रमाणे आपण ह्या परिस्थितीमध्ये कदाचित धाडसी होण्याचा प्रयत्न करत आहोत. Some days we are filled with fear of how it will all end. काही दिवसांमध्ये आम्हाला भीतीने आम्ही भरून जातो की ह्या सर्व गोष्टी कशा समाप्त होतील. It feels like we are left at the mercy of powerful forces surrounding us. आणि असं काही आहे की आजूबाजूच्या ज्या शक्ती आहेत सामर्थ्यशाली त्यांच्यावरतीच आम्ही आता स्वतःला टाकून दिलेला आहे. On the other hand, किंवा दुसऱ्या बाजूला we are marshalling all the resources we have to stand strong in our faith. की आम्ही आमच्या जवळ जी सामग्री आहे
ती एकजूट करून विश्वासामध्ये खंबीर उभे आहोत. We are praying. आम्ही प्रार्थना करत आहोत. We are meditating on God's word. आम्ही देवाच्या वचनावरती मनन करत आहोत. We are reminding ourselves of the promises of the Lord to us. आम्ही देवाचे जे अभिवचन आहेत त्यामध्ये संजीवन स्वतःला पावतो. We are worshiping Him. आम्ही त्याची उपासना करत आहोत. We are trying to look to Him. आम्ही त्याच्याजवळ नेत्र लावून पाहत आहोत. This we are doing because we know only Christ can carry us through this. हे आम्ही करत आहोत कारण आम्हाला ठाऊक आहे की केवळ ख्रिस्तच आम्हाला ह्यातून चालू शकतो. This is the way we move from fear to faith. अशाच प्रकारे आम्ही भीतीपासून विश्वासाकडे प्रवास करतो आमचा. But note, पण हे पहा, in spite of all the faith Peter could muster, he still began to sink. आणि पेत्र पाहता आपण की पेत्र तरी देखील त्या ठिकाणी बुडू लागला. Immediately Jesus caught Peter. आणि त्या क्षणी प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला पकडलं. The expression is Jesus stretching forth his hand and grabbed Peter to himself. ते चित्र जे आहे येशू ख्रिस्त आपला हात पुढे करत आहे आणि पेत्राला पकडत आहे. Another moment would have been too late. आणि दुसरा जर क्षण जो झाला असता तर तो कदाचित खूप विलंब झाला असता. But Christ was on time. पण प्रभू येशू ख्रिस्त योग्य वेळेस त्या ठिकाणी I उपस्थित want you to होता. note something else. आणि दुसरी एक गोष्ट त्या ठिकाणी पाहूयात आपण. There was a time when Peter and the other disciples were struggling. अशी वेळ होती की ज्यावेळेस पेत्र आणि बाकीचे शिष्य झगडा करत होते. But Jesus did not answer quickly. पण येशू ख्रिस्ताने त्यावेळेस त्यांना उत्तर दिलं नाही. But when Peter could not do anything more, पण ज्या वेळेस पेत्र अधिक काही करू शकत नव्हता, Christ's helping hand answered him without delay. येशू ख्रिस्ताने आपला हात पुढे केला आणि कोणताही विलंब न लावता त्याचा बचाव केला. You know, there is a practice among the lifeguards posted near water bodies. जे लाईफ गार्ड्स असतात त्यांच्यामध्ये अशी सवय असते जे समुद्र किनाऱ्यावरती त्यांना ठेवण्यात येतं. If someone is drowning, जर कोणी त्या ठिकाणी बुडू लागला आहे they will not grab them until the drowning man stops making any effort to save himself or herself. ते त्यांना तोपर्यंत वाचवणार नाही जोपर्यंत जो मनुष्य बुडणारा आहे तो सर्व काही त्याचे प्रयत्न थांबवत नाही तोपर्यंत. Otherwise, they will pull the lifeguard down, making the rescue difficult. नाहीतर तसं जर नाही केलं तर ते जे बुडणारे व्यक्ती आहेत ते त्या लाईफ गार्डला कदाचित ते समुद्रामध्ये खेचतील आणि त्याचा जो वाचविण्याची प्रक्रिया आहे ती कठीण करतील. In a similar manner, त्याच प्रकारे we can be rest assured आम्ही ही खात्री बाळगू शकतो when all is said and done, ज्यावेळेस सर्व गोष्टी झाल्या आहेत, when we have no strength left, ज्यावेळेस आमच्या जवळ ताकदच उरलेली नाही, when we are drifting away, ज्यावेळेस आम्ही वाहत चाललो आहोत, Christ will stretch forth his hand and grab us to himself. ख्रिस्त आपला हात पुढे करेल आणि आम्हाला पकडून खेचेल त्याच्याकडे. After rescuing Peter, पेत्राला वाचविल्यानंतर Jesus rebuked him. येशू ख्रिस्ताने त्याला बजावलं. But for what? कशासाठी? For getting out of the boat? ते नावेतून बाहेर आलं त्यामुळे का? No. नाही. For venturing too much? त्या ठिकाणी आपण पाहतो For venturing or doing too much? का त्याने जास्त अपेक्षा केली किंवा जास्त काही गोष्टी केल्या त्यामुळे का? Not at all. नाही. For attempting to do something beyond his strength? की त्याने अशा प्रयत्न केला की त्याच्या क्षमतेच्या पलीकडे? Absolutely not. नाही, त्यामुळेही नाही येशू ख्रिस्ताने त्याला बजावलं. Jesus rebuked Peter for trusting too little. येशू ख्रिस्ताने त्याला बजावलं कारण त्याने कमी विश्वास ठेवला. For not holding on to his confidence on Christ unto the end. आणि ख्रिस्तावरती त्याचा विश्वास त्याने शेवटपर्यंत नाही ठेवला त्यामुळे. What Peter attempted, Christ liked it. आणि जे पेत्राने प्रयत्न केला ते ख्रिस्ताला कदाचित आवडला असेल. You see, Peter never finally failed. आपण पाहतो की पेत्र
कधीच शेवटी अपयशी ठरला नाही. Because always in the moment of his failure, he clutched to Christ. कारण त्याच्या त्या अपयशाच्या त्या क्षणातही त्याने ख्रिस्ताला बिलगून राहिला. There will be times in our life, अशा वेळा येतील in our trials and sufferings, अशा वेळा येतील आमच्या जीवनामध्ये, आमच्या त्या दुःखाच्या आणि परीक्षांच्या वेळेमध्ये, when we will fail ourselves. ज्यावेळेस आम्ही स्वतःला निराश करू. Because we realize we are not as strong as we thought we are. कारण आम्हाला ही जाणीव होते की आम्हाला वाटतं तेवढं सशक्त आम्ही नाही आहोत. We may disappoint other believers. आम्ही इतर विश्वासणाऱ्यांना देखील निराश करू. Because they see that our faith is too weak. कारण ते पाहतील की आमचा विश्वास जो आहे तो भक्कम विश्वास नाही आहे. We may fail God. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे आम्ही निराश करू त्यांना. We may fail God. आम्ही देवाला देखील निराश करू. Because our trust is too little. कारण आमचा जो भरोसा आहे तो कमी आहे. But thanks be to God. पण देवाचे आभार. He does not leave us to reap the fruit of our unbelief. की तो आम्हाला असंच टाकून देत नाही की आम्ही अविश्वासाचं फळ चाखावं. He does not allow us to sink in deep waters. आणि तो आम्हाला अशाच प्रकारे आमच्या अविश्वासामध्ये टाकत नाही. His grace overcomes the weakness of our faith. त्याची जी कृपा आहे ती आमचा अशक्तपणावरती भारी होते. I must confess. आणि मला हे कबुली देऊ द्या. There are times when my faith is weak. अशी काही वेळ असते ज्यावेळेस माझा विश्वास देखील कमकुवत असतो. When I allow myself to worry so much as if God does not exist. मी स्वतःला इतकं काळजी चिंतामध्ये ग्रस्त करून टाकतो की असा प्रकारचा विचार करतो की देव नाहीच आहे कदाचित. I allow myself to be carried on with so many things as if I don't trust God. मी स्वतःला परवानगी देतो की इतक्या गोष्टींमध्ये गुंतून जातो की देव नाहीच आहे अशा प्रकारची गुंतवणूक होऊन जाते. There are times when I allow discouragement to take hold of my mind and forget his promises. अशी वेळ येते की ज्यावेळेस निराशा माझ्या मनामध्ये घर करून बसते आणि मी विसरून जातो की परमेश्वराची जी अभिवचनं आहेत ते. In all those moments, आणि या सर्व क्षणांमध्ये my favorite scripture has been माझा आवडता शास्त्र भाग आहे 2 Timothy chapter 2 verse 13. दुसरे तिमोथी याचा 2 अध्याय 13व वचन. If we are faithless, he remains faithful. आपण अविश्वासी झालो तरी तो विश्वसनीय राहतो. If we are faithless, even if we are faithless, he remains faithful. आम्ही अविश्वासी झालो तरी तो विश्वसनीय राहतो. Let us now look at verses 32 and 33. 32 आणि 33 वचन पाहूयात आपण आता. And when they climbed into the boat, the wind died down. मग ते तारवात चढल्यावर वारा पडला. Then those who were in the boat worshipped him, saying, Truly you are the Son of God. तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. I remember very clearly a day 4 years back. मला एक दिवस फार स्पष्टपणे आठवतो 4 वर्षांपूर्वीचा. When I was alone driving the car on a highway to another city. मी ज्यावेळेस एकटाच होतो, कार चालवत होतो हायवेवरून दुसऱ्या शहराकडे जाण्यासाठी. There was one particular sharp turn on the hilly ghats. आणि त्या घाटांचा जो प्रवास होता त्यामध्ये एक असा वळण होतं, ते खूप तीव्र वळण होतं. And that sharp turn, I thought for a moment that I lost. आणि त्या वळणावरती मला असं वाटलं की मी आता माझा ताबा गमावला आहे. And I felt आणि मला असं जाणीव झाली that someone picked the car and brought it on the road back to safety. की कोणीतरी ती कारचं वळवलं आणि तिला सुरक्षेच्या रस्त्यावरती घेऊन आलं. I was shocked and numb for some time. आणि मला एकदम आश्चर्याचा धक्का बसला. मी स्तब्ध झालो काही काळासाठी. But I knew पण मला हे जाणीव होती God had picked me up and put me to safety. की देवाने मला उचलून सुरक्षित ठेवला आहे.
A little while I stopped the car. आणि काही क्षणानंतर मी गाडी थांबवली. And the only thing that blurted out of my shivering lips was praise unto the Lord. आणि फक्त एकच गोष्ट जे शब्द माझ्या मुखातून थरथरणाऱ्या मुखातून निघाले ते म्हणजे देवाचे आभार. How does this chapter end? हा शास्त्र भाग कसा समाप्त होतो? How does this incident end? ही संपूर्ण घटना कशी समाप्त होते? Let's go over the scene frame by frame. घटनाक्रम जो आहे तो त्या ठिकाणी आपण फ्रेम बाय फ्रेम पाहूयात. 9 o'clock in the night. रात्रीचे 9 वाजले आहेत. Disciples are on the boat in the Sea of Galilee. जे शिष्य आहेत ते समुद्रामध्ये आहेत, गालिलच्या एका नावेमध्ये. 10 o'clock in the night. रात्रीच्या 10 वाजता Storm is brewing in the sea. त्या ठिकाणी त्या समुद्रामध्ये वादळ जे आहे ते उसंबून वाहू लागलं आहे. 11 o'clock. 11 वाजता रात्री Waves are crashing into the boat. ज्या लाटा आहेत वादळामुळे ते आता जहाजावरती चढाई करून आल्या आहेत. 12 o'clock. 12 वाजता रात्री The boat is tossed and it is difficult to row. ती जी नाव आहे ती वादळामध्ये सापडली आहे आणि ते आता काहीच करू शकत नाही. 1 o'clock in the night. 1 वाजता रात्री Disciples start to panic and are afraid of drowning. जे शिष्य आहेत ते आता भयभीत झाले आहेत. त्यांना भीती वाटत आहे की ते कदाचित बुडतील किंवा नाही. 2 o'clock. 2 वाजता रात्री They are trying their best, putting all their strength to keep the boat afloat, but there is no hope. ते त्यांचं सर्व प्रयत्न करत आहेत, सर्व प्रकारचं सामर्थ्यपूर्वक परिश्रम करत आहेत की नाव कशी प्रकारे त्यांनी स्थिर करावी, पण काहीच त्यांना यश येत नाही. 3 o'clock. 3 वाजता They are exhausted and think of death. ते आता हताश झाले आहेत आणि मृत्यूचा विचार करत आहेत. 4 o'clock. 4 वाजता They worship Jesus as the Lord over the nature. की ते ख्रिस्ताची उपासना करत आहे जो निसर्गावरचा देखील प्रभू आहे. Look at all those people whose faith is contagious. आणि आपण अशा प्रकारच्या लोकांकडे पाहूया त्यांचा जो विश्वास जो आहे तो संसर्गकारी आहे. People whose convictions we admire. अशा लोकांची जी खात्री आहे, जो विश्वास आहे, ज्यांच्याकडे आपण पाहत आहोत. Not all of them were great believers. आणि हे सर्व जे लोक आहेत ते एक महान विश्वासणारे नव्हते. But they experienced God's hand that rescued them in their drowning moments. पण त्यांनी परमेश्वराचा अनुभव घेतला आणि परमेश्वराने त्यांच्या बुडणाऱ्या त्या परिस्थितीत त्यांना उचललं. In their trials and sufferings. त्यांच्या त्या दुःख आणि त्रासामध्ये. Just like the disciples. आणि ह्या शिष्यांप्रमाणेच They realized Jesus had not forgotten them even for one moment. त्यांना ही जाणीव झाली की येशू ख्रिस्त त्यांना विसरला नाही एक That क्षणासाठी he was greater than the storm. की तो त्या वादळापेक्षाही वरचढ आहे. Isn't it interesting? आणि हे अद्भुत नाही का? Lord's voice could be heard in the middle of this chaos and noise. येशू ख्रिस्ताचा आवाज जो आहे तो आजूबाजूला असलेला वादळातूनही ऐकायला येतो. So much noise, but the disciples still could hear the voice of Jesus. इतका आक्रोश आजूबाजूला चालू आहे पण तरी देखील ते प्रभू येशू ख्रिस्ताचा आवाज ऐकू शकले. The fierce storm, the highways were very loud. आणि ते वादळ जे आहे, त्या लाटा आहेत, त्यांचा आवाज खूप मोठा. But they could not drown the voice of Jesus. पण ते येशू ख्रिस्ताचा आवाज बुडवू शकले नाही. And that same voice is speaking to you today. आणि तोच आवाज आम्हाशी आज बोलत आहे. You of little faith. तुम्ही जे अल्पविश्वासी. Don't doubt, don't fear. तुम्ही घाबरू नका, तुम्ही शंका करू नका. It is I. Take courage. मीच तो आहे, धीर धरा. Shall we pray?
आपण प्रार्थना करूयात का? Your trials, your suffering is not the end. तुमच्या दुःख, तुमचे त्रास शेवट नाही आहे. You may be sinking, but you will not drown. तुम्ही कदाचित बुडत असाल पण तुम्ही बुडणार नाही. Jesus will grab you to himself. येशू ख्रिस्त तुम्हाला पकडेल, स्वतःकडे घेईल. Will you bring your storm? Will you bring your waves to Christ? तुम्ही तुमचे वादळ, तुमचे संकट, तुमच्या लाटा येशू ख्रिस्ताकडे घेऊन याल का? It may be in your family, it may be in your work. तुमच्या कुटुंबामध्ये असेल, तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल. The storm may be in your personal life. हे जे वादळ आहे तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये असेल. But Jesus is the Lord of the storm. पण प्रभू येशू ख्रिस्त या वादळाचा प्रभू आहे. He will not allow you to sink. तो परवानगी देणार नाही तुम्हाला बुडण्यासाठी. No trials, no sufferings, he will allow you to sink. आणि कोणतंच त्या ठिकाणी दुःख नाही, कोणतंच परीक्षा नाही, त्यातून तो बाहेर काढू शकत नाही. He is trustworthy. तो भरोसा लायक आहे. He is dependable. तो त्याच्यावरती अवलंबून राहू शकतो. You will experience it. आपण त्याचा अनुभव घेऊ. Lord, we bring our trials and sufferings to you. प्रभू, आम्ही आमचे दुःख आणि त्रास तुझ्या पुढे घेऊन येतो. Some of us who are struggling, प्रभू, आम्हापैकी जे झगडत आहेत, sinking, जे बुडू लागले आहेत, no hope, no help. आशा राहिलेले नाही, मदत राहिलेले नाही. We thank you that you will not allow us to sink. You will not allow us to drown. प्रभू, तुझे आभार की तू आम्हाला बुडू देणार नाहीस. तुझे आभार की तू आम्हाला त्या ठिकाणी पडू देणार नाहीस. Thank you for this assurance धन्यवाद देतो ह्या खात्रीबद्दल. that you are faithful even when we are not. कारण तू विश्वासू आहेस जरी आम्ही अविश्वासू झालो तरी. Thank you for your grace that overcomes our weakness of faith. धन्यवाद देतो प्रभू की तुझी जी कृपा आहे जी आमच्या शक्तपणावरती देखील विजयी होते. Into your hands we commit our lives. तुझ्या हातामध्ये आम्ही आमचं जीवन समर्पित करत आहोत. In Jesus' name we pray. येशूच्या नावात आम्ही प्रार्थना करतो. Amen. आमेन.